अनुभव घेतलेला असेल, बाबासाहेब आजही जरी 21व्या शतकात असले तरी ते वावरतात 17व्या शतकातल्या इसवी सन 1630 ते 1680 या कालखंडात. तर या कालखंडात वावरणं, शिवकाळात वावरणं यावरनच आपल्या सगळ्यांना लक्षात येत असेल की किती तपस्वीपणे यांनी ही सगळी माहिती त्यावेळचं संशोधन केलंय आणि त्याच्याशी एकरूप झाले. बाबासाहेब जवळपास आज 9 दशके या छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदरीत जीवनचरित्रावरतील अभ्यासामध्ये व्यस्त आहेत. ऊन वारा रात्रंदिवस न बघता एखाद्या ठिकाणचा जर समजा निरोप आला की तिथे काहीतरी शिवकाळातली एक माहिती उपलब्ध झाली आहे, ताम्रपट मिळालाय, काहीतरी लिखाण मिळालंय, रात्रीचा सुद्धा विचार न करता जे असेल उपलब्ध साधन त्या साधनाने बाबासाहेब तिथं पोहोचलेत. आत्ता वाहनं आहेत, पूर्वीच्या काळी सायकलवर इथनं महाबळेश्वरच्या पल्याड गेलेले बाबासाहेब आम्हाला माहिती आहेत. ध्येय एकच, शिवचरित्र तुम्हाला सर्वांना, जे शिवचरित्र समजलंय बहुतेक अंशी हे बाबासाहेबांनी त्यावेळेला ज्या व्याख्यानमाला दिल्यात, महाराष्ट्रातल्या खेडोपाडी राज्याच्या बाहेर देशामध्ये, देशाच्या बाहेर परदेशामध्ये जाऊन त्यांनी शिवचरित्र मांडलेलं आहे. अतिशय प्रभावीपणे त्यांच्या ओजस्वी वाणीने त्यांनी ते सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आमच्यासारखे त्यावेळचे तरुण बाल असे हजारो नाही लाखो. तर बाबासाहेबांचा नागरी सन्मान सोहळा एकीकडे पुण्यामध्ये सुरू आहे, तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते संजय राठोड यांची पत्रकार परिषद सुरू आहे, तिथे जाऊयात. नमस्कार. एक मिनिट भाऊ, भाऊ एक मिनिट चालू. कनेक्ट करत आहे ना, एक मिनिट सामान. शिवसेनेचे संजय राठोड यांची पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते काय बोलतात हे आपण ऐकणार आहोतच. अगदी थोड्याच वेळात सुरू होतीये. त्यांच्या विरोधात आणखी एक तक्रार आलेली आहे, याविषयी काही बोलतात का संजय राठोडांची पत्रकार परिषदेत? एक मिनिट. हॅलो, आता ओके ओके कनेक्ट झाले नाही. चालू झालं का? बघा एवढ्या मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी आले. खर तर राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करताना दोन दुर्दैवी गोष्टी आजकाल होताना मी अनुभव घेत आहे. पहिले दुर्दैव म्हणजे एखादे राजकीय व्यक्तिमत्व किंवा लोकप्रतिनिधीचं राजकीय वाटचाल किंवा राजकारण समाजकारणाच्या माध्यमातून विरोध स्पर्धा न करता त्याच्या चरित्रावर सिंचोडे उडून खोटे आरोप करण्याच्या संदर्भामध्ये आणि राजकीय वाटचाल संपवण्याच्या संदर्भात जे प्रयत्न करताना दिसतात, थोडक्यात आपले जे काही राजकीय विरोधक आहे आपले कर्तृत्वाने एखादी रेष त्यांनी ओढली असेल तर त्याहून मोठी रेष दुसऱ्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने ओढली पाहिजे. परंतु असं न होताना आज ती रेष पुसण्याचा प्रयत्न जे काही होते आहे आणि या माध्यमातूनच खरे पहिला हे दुर्दैव आहे आणि दुसरं दुर्दैव असं आहे की जे काही माध्यमांमधील खास इलेक्ट्रॉनिक माध्यम असेल किंवा सोशल मीडिया असेल यामध्ये खूप स्पर्धा वाढलेली आहे आणि या स्पर्धेमुळे ब्रेकिंग न्यूज मिळवण्यासाठी जे काही या दृष्टिकोनातून बातमी किंवा मिळायला पाहिजे ती खोटी बातमी जरी असेल तर त्याचा कोणती म्हणजे खऱ्या अर्थानं खात्री न करून घेता ती आपण दाखवली जाते आणि अशा बातमीमुळे एखाद्याचं राजकीय जीवन खऱ्या अर्थानं म्हणजे करिअर हे उद्ध्वस्त होऊ शकते याचा विचार आज कोणी करताना दिसून येत नाही. काल रात्री सुद्धा नुकत्याच एका पत्राचा आधार घेऊन काही टीव्ही माध्यमांनी किंवा जे काही दाखवलं गेलं त्याच्याने मी अत्यंत उद्विग्न झालेलो आहे आणि त्यामुळे शेवटी
स्पर्धेचं युग आहे, माध्यम सुद्धा हेच करणार आहे, परंतु ही स्पर्धा खऱ्या अर्थानं जीवघेणी ठरली नाही पाहिजे। म्हणून माझी माध्यमांना विनंती आहे की जे काही प्रकरण आहे ते प्रकरण आपण समजून घ्यावं। खरं तर आपल्या सर्वांना मी या प्रकरणाच्या संदर्भात सांगणार आहे की मी एका संस्थेचा पदाधिकारी होतो, आज मी नाही, परंतु त्या संस्थेच्या माध्यमातून आश्रमशाळा जी चालवल्या जाते शिवपुरी या गावामध्ये, त्या गावामध्ये शाळा आहे आणि या शाळेतले तीन कर्मचाऱ्यांवर सातत्यानं गैरहजर असल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली, नंतर बडतर्फ करण्यात आलं आणि नंतर जे कर्मचारी बडतर्फ झाले त्या कर्मचाऱ्यांनी सहाय्यक आयुक्ताकडे आणि आयुक्ताकडे तक्रारी केल्या आणि हे प्रकरण चालू झालं। त्या ठिकाणी संस्थेच्या बाजूने निकाल लागला आणि आज हे प्रकरण हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे। मग अशा वेळेस मुलांचं भवितव्य लक्षात घेऊन संस्थेने शासनाकडे परवानगी मागितली आणि तात्पुरत्या स्वरूपातलं या ठिकाणी पदं भरण्याच्या संदर्भात दोन शिक्षक आणि एक सहपाठी हे पदं भरण्यासाठी परवानगी मागितली आणि जाहिरात दिली, त्याच्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपातल्या हे पद आहे असं स्पष्ट लिहिलं होतं आणि त्यावरून संस्थेने ह्या तिन्ही जागा भरल्या आणि ह्या जागा भरल्यानंतर